3 जानेवारीला महाराष्ट्र बंदच्या दरम्यान एक महिलेला नागपुरात प्रसूती वेदना सुरू झाल्या. एक टॅक्सीवाला या महिलेच्या मदतीला धावून आला, मात्र दवाखान्यात नेत असतानाच टॅक्सीतच महिलेनं एका बाळाला जन्म दिला, त्यामुळे बाळाचं नामकरण होण्याआधीच हे बाळ नागपुरात चर्चेचा विषय झालंय. 3 जानेवारीला रात्री 12 वाजता पांजरा वस्ती इथे एकही वाहन नव्हतं. महाराष्ट्र बंदमुळे सर्वत्र सामसूम झालं होतं. त्याचवेळी पांजरा परिसरात कांचन मेश्राम यांना प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्यांचे पती धनराज यांनी ऑटोरिक्षा किंवा एखादं वाहन शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र एकही वाहन महाराष्ट्र बंदमुळे मिळत नव्हतं. सुमारे 10 किलोमीटर लांब सदर परिसरात शहजाद खान यांची एक कॅब उभी होती, मात्र मेश्राम यांच्याकडे असलेली इमर्जन्सी लक्षात घेत शहजाद यांनी कॅब त्यांच्याकडे नेली. तोवर कांचन यांच्या कळा प्रचंड वाढल्या होत्या. 10 किलोमीटर लांब असलेल्या डागा हॉस्पिटलकडे कॅब निघाली, मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच कॅबमध्ये बाळाचा जन्म झाला. गाडीमध्ये त्रास होत होता मला, मग ड्रायव्हरमध्ये थांबा थांबा, आता 5 मिनटं 15 मिनटं थांबा, मग तुम्हाला पोहोचत आहे असं करून नाही त्यानं तरी फास्टमध्येच गाडी चालवली. मग असं करता करता नाही झाला असेल तर मग गेटपाशी जाऊनसनीच बाळा येऊन गेला. असं वाटत एक देवासारखाच आमच्यासाठी उभा झाला आहे. असं वाटत आहे वेळेवर कोणी ड्रायव्हर चालवते की नाही चालवत, पण आमच्यासाठी अर्ध्या रात्रीला ते तयार झाले न येऊ शकले आमच्यासाठी, तर तेच खूप अभिनंदन वाटत आहे आम्ही त्यांचं. शहजाद यामुळे प्रचंड घाबरले होते. बाळंतीण महिलेला काही झाल्यास आपल्यावर दोष येईल अशी भीती त्यांना वाटत होती, मात्र आपलं कर्तव्य लक्षात घेऊन त्यांनी कॅब काळजीनं चालवली. आई आणि बाळ यांना डॉक्टरांच्या हातात सुरक्षित पोहोचल्यावर समाधान वाटल्याचं शहजाद सांगतात. गाडी चलाने लगा तो रास्ते में शांतिनगर के फ्लाईओवर के पहले मुझे एहसास हुआ कि कुछ तो भी हो गया, तो बूढ़ी अम्मा ने भी बोला पीछे बैठ के कि हो गया, तो अब गाड़ी बीच में तो रोक नहीं सकता था, मैं सीधा डागा हॉस्पिटल जाके मैंने गाड़ी स्टॉप किया. संपूर्ण राज्य बंद असताना धोका पत्करून आपल्या मदतीला धावलेले शहजाद खान मेश्राम कुटुंबियांसाठी देवदूतच वाटतात. खूप गडबड मसली होती. आम्ही आम्हाला असं वाटलं का थांबाई थोड्या वेळ काहीतरी होईन, आम्हाला धोका होईल असं वाटत होतं. आमच्या जीवात जीव होता नाही. मग आमचा तो ड्रायव्हर म्हणत होता आम्हाला का थांबा तुम्ही घाबरा नको, मी 5 मिनटात गाडी नेत आहे. तर त्यानं बिचाऱ्यानं 5 मिनटात गाडी नेली. मग गेटपाशी जाताना डिलिव्हरी तिची गाडीमध्येच झाली, तर मी ना असं हातानं पकडलं त्या बाळाले, हातानं पकडलं. माझी मुलगी धावत गेली, नर्साले बोलवून आणलं. नर्स आल्या दोघीजणी, तिनं नार वगैरे कापलं. मग मी ना बाळाले पकडलं आणि त्या नर्सानं माझ्या मुलीनं बैले घरात आतमध्ये नेलं. शहजाद यांनी केलेली कामगिरी पाहून ओला कंपनीने त्यांना ड्रायव्हर ऑफ द मंथ हा सन्मान दिलाय. तसंच धावत्या कॅबमध्ये जन्मलेल्या बाळाला आणि त्याच्या आईला ओला कंपनीने पुढील 5 वर्ष मोफत राईड देण्याचा निर्णय घेतलाय. जितेंद्र शिंगाडे, झी मीडिया, नागपूर. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.